आपल्याला पाहायला मिळत आहेत, अप्रतिम क्षेत्रक्षण आपल्याला पाहायला मिळत आहेत. शॉर्ट गली रिझन, तदनंतर स्लिप पॉइंट, स्लिप मिड ऑफ, त्यानंतर शॉर्ट मिड ऑफ आपल्याला पाहायला मिळतोय. 38 सर्कल मध्ये एक शॉर्ट लेग घेतला जातोय, स्क्युअर लेग. उजव्या हाताने यावेळेला करण्याचा प्रयत्न, बॅटचा टॉप एज लागतोय. गुड कॅच ऑफ क्वालिटी, फलंदाज बाद, पहिला गडी बाद होतो या ठिकाणी. 0 या धावसंख्येवर. बॅक टू द पॅव्हिलियन. अतिशय चांगली सुरुवात पाहायला मिळते आपल्याला पहिल्या षटकामध्ये. पॉवर प्लेच्या कोणत्या प्रकारचे मोठे शॉर्ट सिलेक्शन पाहायला मिळत नाहीये. अपरकट करण्याचा प्रयत्न केला होता आपण बघितला, कव्हर पॉइंट 30 सर्कलवर अतिशय चांगला झेल कलेक्ट केला होता तिथे, आणि पहिला मोरा बाद होतोय. कालच्या दिवसामध्ये चांगला वर्चस्व गाजवलं होतं महेश चव्हाण याने आपल्या माहिती करता, आणि आज थोडंसं निराश आपल्या संघासाठी करताना आपल्याला पाहायला मिळतंय. नवीन फलंदाज वंडर ऑफ भिवंडी जगदीश नाईक येतोय खेळपट्टीवर. अतिशय चांगला इनफॉर्म फलंदाज या हंगामामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. हर्षाली मंडप डेकोरेटर्सचे कोणी मेंबर असतील तर त्यांनी त्वरित स्टेजवर यायचंय, व्यासपीठावर यायचंय. हर्षाली मंडप डेकोरेटर्स. नक्कीच संदेश पटेल आम्हाला चांगली माहिती देत आहेत. खरोखरच चांगला एक खेळाडू मैदानाच्या आतमध्ये एक्सपिरियन्स आहे, अनुभवाचा खजिना, अनुभवाचा भंडारा जगदीश नाईक यांच्याकडे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हटलेला आहे एक्सपिरियन्स इज द बेस्ट टीचर, अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु मानला जातो क्रिकेटच्या माध्यमातून. आणि तोच खेळाडू आपण पाहतोय बॅटिंग ऍट नंबर 3 वर येताना आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेला आतमध्ये येणारा चेंडू पंचांकडे अपील, लाऊड अपील केली होती, परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर लेग बायच्या इशाराने रमीज रईस या ठिकाणी पंचांच्या भूमिकेत आपल्याला कळवताना पाहायला मिळतात. आणि आमच्या गुणलेखकाच्या माध्यमातून एक धाव या ठिकाणी अर्जित केली जाते आणि सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचते 3 चेंडूच्या समाप्तीनंतर 1 या धावसंख्येवर. एकच चांगलं क्रिकेट, गुड क्रिकेट क्वालिटी. आज भिवंडी तालुका म्हटला तर नक्कीच क्रिकेटची पंढरी म्हणून ओळखली जाते या ठाणे जिल्ह्यामध्ये. आणि आपण पाहतोय सामना पाहायला मिळतोय, बॉडी लाईन डिलिव्हरी अप्रतिम, अपेक्षित बाउन्स ज्याला म्हटला जातो, आणि वन बाउन्स या ठिकाणी नक्कीच कळवतात लगेच पंच. आणि धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्ड वर लागली जाते 1 या धावसंख्येवर. 4 चेंडूंचा आतापर्यंत खेळ झालाय आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 1 या धावसंख्येवर. गोलंदाजाचं कौतुक करेन ज्या पद्धतीने गोलंदाजी करतो, ऍक्शन स्पीक लाउडर देन वर्ड्स. आणि आकृतीपेक्षा तुमची कृती खूप महत्वपूर्ण असते मैदानाच्या आतमध्ये, आणि त्याचाच या ठिकाणी प्रत्यय. या वेळेला शॉर्ट ऑफ लाईन चेंडू पुलचा फटका आपल्याला पाहायला मिळतोय, जबरदस्त हा चेंडू निघून जाईल आउट ऑफ द पार्क. सुपर क्लाइमिंग, मॅग्निफिसंट शॉट, 6 धावा येत आहेत. प्रभुदेवा टेक्सटाईल, गायत्री इंटरप्राइजेस, प्रोप्रायटर प्रभुदास मदन नाईक, देवेंद्र मदन नाईक यांच्या मानाचा रोटरी दणदणीत षटकार. क्या बात है, बढ़िया शुरुआत जगदीश नाईक द्वारा. और क्या टाइमिंग और क्या फुटवर्क, लाजवाब ये सिक्स अर्जित करते हुए अपने टीम के लिए बढ़िया शुरुआत होती हुई. अब ज्या पद्धतीने टप्पा पडल्यानंतर बॅटचं एलिव्हेशन व्यवस्थित बनवलं, फ्रंटफुटला गेला आणि सुरेख पद्धतीने पुलचा फटका सक्सेसफुल. या वेळेला मात्र परिवर्तन केलं गतीमध्ये, आपण पाहतोय बॅक ऑफ द हँडचा परिपूर्ण उपयोग केला. हे व्हेरिएशन असणं खूप गरजेची गोष्ट आहे. ज्या पद्धतीने एक षटकाराला कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित ठेवलं गेलं आणि सातत्य या खेळाडूकडे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोरबोर्डवर 7 या धावसंख्येवर. षटक क्रमांक पहिला आपण पाहिला, पहिल्या षटकामध्ये जर आपण विश्लेषण पाहिलं, पहिला चेंडू निर्धाव आला, दुसऱ्या चेंडूवर गडी बाद झाला, तिसऱ्या चेंडू एक धावांकरता लेग बायच्या शेराने, चौथ्या चेंडूवर निर्धाव आला, पाचवा चेंडू षटकार आणि सहावा चेंडू पुन्हा एकदा निर्धावच्या स्वरूपात आपण पाहतोय. षट क्रमांक पहिलं या ठिकाणी कंप्लीट झालंय आणि धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर 7 या धावसंख्येवर पाहायला मिळते. अब तक बढिया गेंदबाजी की, पहिले पॉवर प्ले में जो टॉस जीता था और 100% गेंदबाज राजा ने बढिया गेंदबाजी की है. और इससे पहले भी राजा काफी फेमस हो चुके हैं भिवंडी में, गोल्डन सिक्स में उनका भी नाम आता है भिवंडी में. राजा अच्छे गेंदबाज भी है और बल्लेबाज भी. नक्कीच एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याची ख्याती पाहायला मिळते, कारण 2007 साल उगवला आयपीएलला सुरुवात झाली आणि तिथून मात्र प्रत्येक खेळाडूचं स्वप्न निर्माण झालं की मी एक अष्टपैलू खेळाडू व्हावं. आणि या हेतूने मात्र आता ग्रामीण भागांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, लीगच्या मॅचेस होतात आणि त्यातून मात्र दुर्गम भागामध्ये या अशा प्रकारचे खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक चांगलं ग्लॅमर आलंय या खेळाला, क्रेज वाढलाय
तो टेनिस चेंडू आपण पाहतोय, परंतु या ठिकाणी एमआरआय चेंडू आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्या पद्धतीने खरोखरच मानाचा मुजरा असेल या रोटरी प्रेसिडेंट कप 2019 ला। कारण ज्या पद्धतीने षटक क्रमांक पहिला आपण पाहिलं आणि धावांची गती जाऊन पोहोचते फक्त 7 धावा, जगदीश नाईक हे मात्र 6 धावांवर खेळी करत आहेत। अप्रतिम गुड डिलिव्हरी, मॅग्निफिसंट डिलिव्हरी, टप्पा अचूक आपल्याला पाहायला मिळतोय। गुड लेंथ स्पॉट वरून चेंडू मात्र स्टंपच्या जवळून निघून जातोय। ही काही गोलंदाजी खासियत आपल्याला पाहायला मिळते आणि ती खासियत या ठिकाणी क्वालिटी दर्शवताना पाहायला मिळतो मिस्टर संदीप हा गोलंदाज। दुसऱ्या षटकातील पहिल्या चेंडूचा काही धावसंख्या जाऊन पोहोचते 7 धावा, 1 गडी बाद। फुलटॉस चेंडू ऑन साइडला, कोणीही क्षेत्ररक्षक नाहीये, नो मॅन्स लँड वरून इंटू द गॅप मध्ये, नो चान्स फॉर दिस फिल्डर अँड गेट इट 4 रन्स, व्हेरी गुड शॉट। लॉजिस्टिक प्रोप्रायटर सुमित पुरुषोत्तम पाटील यांच्या मानाचा रोटरी दणदणीत चौकार। ज्या पद्धतीने अव्याच्या बॅटमधून पाहायला मिळाला फटका, जबरदस्त हा फटका पाहायला मिळतोय। इंटू द गॅप मध्ये चेंडू मात्र निघून जाईल 4 धावन करता, कारण तुमचं फुटवर्क अप्रतिम तर तुमच्या धावा या अगणित, हे वाक्य खूप महत्वपूर्ण पाहायला मिळतं एखाद्या खेळाडूच्या नात्याने। यावेळेला पंचांकडे दाद जरूर केली होती परंतु पंच सहमत नाहीयेत। चेंडू निघून जातोय शॉर्ट फाईन लेगला, तत्पूर्वी 1 धाव लेग बाईच्या स्वरूपात पंच या ठिकाणी कळवत आहेत। धावांची गती 1 ने पुढे सरसवली जाते आणि एकेरीने धावसंख्या जाऊन पोहोचते जयदुर्गा टेमकरपाडा भादवड या संघाची। एकंदरीत 12 या धावसंख्येवर 3 चेंडूंचा खेळ झाला आणि 3 चेंडूंच्या समाप्तीनंतर 12 धावा आपण पाहतोय। यावेळेला खेळायचं होतं ऑफ साईडला, ऑन साईडला मात्र ड्राईव्ह केला जातोय। लॉंगनचा क्षेत्ररक्षक फील्ड करेपर्यंत 1 धाव अर्जित केली जाते आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते। एकंदरीत आपण पाहू शकतायत फलकावर 13 या धावसंख्येवर 4 चेंडूंचा आतापर्यंत खेळ झाला आणि 13 धावा या स्कोरबोर्डवर आपण पाहतोय। ज्या पद्धतीने या ठिकाणी गोलंदाजी केली जाते संदीप याच्या माध्यमातून, टप्पा अचूक आहे, भेदक गोलंदाजी करतोय, तर फलंदाज या ठिकाणी चिकाटी प्लेअर आहेत। दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत तग लावून राहण्याचा प्रयत्न करतायत खेळपट्टीवर। यावेळेला मात्र यष्टनचं चुंबन घेऊन फलंदाज क्लीन बोलच्या माध्यमातून फलंदाज बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय। व्हेरी गुड डिलिव्हरी, नाईस डिलिव्हरी, फलंदाज विकेट नंबर 2। ओम साई ऑटोमोबाईल प्रोप्रायटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट। हे पाहू शकता आपण यष्टनचं घर खुल्लं ठेवलं होतं आणि निश्चितच गोलंदाज चपलाईने चेंडू यष्टनवर टाकतोय आणि बोल्ड होते फलंदाज। व्यासपीठावर आगमन होते भिवंडी मनसे पूर्व शहर अध्यक्ष सन्माननीय मनोजी गुळवी साहेब, आपला हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम सुस्वागतम। धावसंख्या जर आपण पाहिली तर 13 धावा, 2 गडी बाद। थोडासा अक्रॉस क्रिकेट खेळण्याचा प्रयत्न केला आणि कपिल देव रामलाल निकंज या महान खेळाडूने मात्र म्हटलेला अक्रॉस क्रिकेट इज अ बॅड क्रिकेट, मात्र अंडरम पासून तर तुम्ही ओरम पर्यंत जेव्हा जेव्हा क्रिकेट खेळता तेव्हा आडवा पट्टा हा तुमच्या क्रिकेटच्या जीवनामध्ये धोकादायक ठरू शकतो। क्वचितच धावा येऊ शकतात परंतु सरळ बॅटने खेळण्याचा द्विगुणित आनंद हा वेगळा पाहायला मिळतोय। क्रीजवर तैनात या ठिकाणी मिस्टर प्रेम न्यूमॅनिन। टॉस चेंडू मिसिंग द लाईन, यस इज गॉन, ऍब्सोल्युटली प्लम। फलंदाज या ठिकाणी मात्र थोडासा हताश निराश होताना आणि फलंदाज या ठिकाणी बॅक टू द पॅवेलियन विकेट नंबर 3। बॅक टू बॅक 2 फलंदाज या ठिकाणी तंबूच्या आसऱ्याला पोहोचले जात आहेत। या ठिकाणी ओम साई ऑटोमोबाईल प्रोप्रायटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट। निश्चितच आगमन झालेलं आहे, गेली 27 वर्ष भिवंडी मध्ये ज्याने आपल्या आवाजाची छाप सोडलेली आहे, व्हॉइस ऑफ महाराष्ट्र सिद्धिक भाबे सर यांचा आगमन झालेला आहे। वेलकम, आपलं मनस्वी हार्दिक स्वागत आहे भाबे सर। या ठिकाणी व्यासपीठावर आगमन झालंय पंढरनाथ जी भोईर आणि सुजितजी म्हात्रे, आपला हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम सुस्वागतम। नुकतेच आपण पाहतोय व्हॉइस ऑफ भिवंडी ठाणे डिस्ट्रिक्ट, सिद्धिकजी भाबे सर आपलं हार्दिक हार्दिक स्वागत समालोचन कक्षेमध्ये।
अप्रतिम मधुर आवाजाने आणि एक्सपीरियन्सच्या तजुर्ब्याने मात्र जबरदस्त ज्यांनी रिझवलंय ते भिवंडीकरांना आणि आज सुद्धा आम्हाला जी नामी संधी मिळते ते खरोखरच त्यांच्या समवेत करण्याची त्यांचं खूप खूप या ठिकाणी धन्यवाद करीश म्हात्रे यांचं. तर धावांची गती जर आपण पाहिली तर 13 धावा या ठिकाणी गोलंदाजी मार्कवर संदीप याने मात्र खूप कमाल केली, किमया साध्य केली. व्हेरी वेल बॉलिंग बाय संदीप, अ ब्रिलियंट पीस ऑफ बॉलिंग हियर संदीप. 2 षटक आपण पाहिले, 6.50 ची सरासरी आतापर्यंत करंट रन रेट पाहायला मिळतोय आणि 13 धावा या फलकावर पाहतोय. यावेळेला ऑन साईडला फ्लिक केला जातो, बॅट अँड पॅडचा परिपूर्ण संपर्क होताना डीप मिड विकेट क्षेत्रामध्ये. तत्पूर्वी 1 धाव अर्जित केली जाईल आणि एकेरीणी धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोरबोर्डवर. आपण पाहतोय 14 या धावसंख्येवर जय दुर्गा भादवड या संघाच्या. आपण पाहतोय यावेळेला अप्रतिम सुरेख पद्धतीने शॉर्टम पुलचा फटका आपण पाहतोय डीप मिडविकेटला सुरेख पद्धतीने यावेळेला खेळला जातोय. टप्पा पडल्यानंतर चेंडू निघून जाईल डीप मिडविकेटच्या क्षेत्रामध्ये आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर 15 धावा. देखिए सुबह का सत्र है और सुबह के सत्र में स्पीच में नमी है उसका अच्छा लाभ उठा रहे. प्रेसिडेंट रोटरी कप 2019 में आप सभी का हार्दिक स्वागत है. यावेळेला प्लेइंग अवे फ्रॉम द बॉडी शरीरापासून दूर खेळण्याचा प्रयत्न केला, गुडलेन स्पॉटवरून थोडासा ऑफस्टंपच्या बाहेर चेंडूला पिच केला होता. आणि धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या ही स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळते एकंदरीत 16 धावा. यस आय थिंक दिस इज द एक्सलंट बॉलिंग फ्रॉम द बॉलर. ही बॉल ऑन अराउंड द ऑफ स्टाम एंड बॅट्समॅन वंडर ऑफ भिवंडी जगदीश नाईक ट्राय टू अ फ्लॅशी ड्राईव्ह थिक आउटसाइड एज रोज टू फ्लाय स्लीप. यावेळेला हा चेंडू आपण पाहतोय पंच वाईटचा इशारा करतायत, खूपच आउटसाइड द ऑफ स्टंप हा चेंडू मात्र या ठिकाणी फेकला गेला आणि 1 धाव अर्जित केली जाते. धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 17 धावा या फलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत 3 चेंडूच्या समाप्तीनंतर. बिलकुल अभी भी इनफ टोटल हम नहीं कहेंगे जिस तरह की बल्लेबाजी हो रही है. यावेळेला मात्र स्ट्रेट ड्राईव्हच्या माध्यमातून चेंडूला लॉक केला जातोय, चेंडू सरळ निघून जाईल 6 धावांकरता. व्हेरी गुड शॉट, स्वीट टायमिंग. आइए देखते हैं किस तरह से मुकेश मते ने उस शॉट को जमाया था. देखिए सब आउट हुए, मुकेश मते अपने कांधों पे जिम्मेदारी लेते हुए फॉलो थ्रू कितना अच्छा था. फ्रंट लेग को थोड़ा सा अलग कर दिया, सीधे ब्लेड से गेंद को लॉफ कर दिया डाउन द ग्राउंड. 6 रन और इस सिक्सर के लिए हैट्रिक सिक्सर के लिए 1000 रुपये मुकेश मते के लिए आ चुके हैं. लेकिन क्रिकेट में कभी भी प्ले फॉर साइड नॉट प्ले फॉर मनी नॉट प्ले फॉर सेल्फ कहा जाता है. अगर पैसों के लिए खेलने में आप वेस्ट इंडीज टीम का हाल देखिए, आईपीएल के हीरो अपने देश में 0. क्या बात है सर. यावेला सुरेख पद्धतीने ओवर पिच चेंडू होता, त्या चेंडूला मात्र सुरेख फटका पाहायला मिळाला आणि लॉंगनच्या क्षेत्रामध्ये 1 धाव अर्जित केली जाते आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर 24 रन्स 24 धावा या फलकावर आपण पाहतोय. हमारे बीच जुड़ते हुए इस वक्त सुजीत मात्रे उर्फ डॉन, उनका जन्मदिन है. आपका हार्दिक स्वागत है और ऑर्गेनाइजिंग कमेटी की तरफ से आपको जन्मदिन की मुबारक. सुरेख पद्धति ने डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळाला. 1 धाव जर आपण पाहिलं तर धावसंख्या 1 ने पुढे सरसावली जाते आणि एकेरीने धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर 3 षटक कंप्लीट झालेत आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 25 या धावसंख्येवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रथम फलंदाजी करताना संघ आपण पाहू शकता जयदुर्गा भादवड हा संघ. या ठिकाणी जयदुर्गा संघासाठी शुभेच्छा आलेल्या आहेत योगेश मात्रे नाना यांच्याकडून जयदुर्गा संघासाठी शुभेच्छा आलेल्या आहेत, धन्यवाद. आपण पाहू पाहतायत रोटरी प्रेसिडेंट कप 2019. रोटरी क्लब ही संस्था पूर्ण जगभरात आपला कार्य करते, एक गरजू वंचित घटकांसाठी संपूर्ण मदत
रोटरी क्लब ऐसी वती कर सामन च आयोजन करना चाहिए उद्देश्य देखी तो स्पर्धे जी निधि जमा होना है तो निधि उपयोग गरीब अपंग व्यक्ति गरजू व्यक्ति वंचित घटक वापर कर अतिशय चांगला उद्देश्य रोटरी क्लब ऑफ भिवंडी रूरल रोटरी क्लब में एक आवाज आज और जुड़ चुकी है हमारे बीच कमेंटेटर हेलो कमेंटेटर प्रमोद शिर्के जी हैं उनका भी हार्दिक स्वागत है इस भिवंडी नगरी में। तीन ओवर की समाप्ति कुल मिलाकर 25 रन में सुबह के सत्र का मैच है और अक्सर हमने देखा है प्रमोद जी के सुबह के सत्र में पीच में जो मॉइस्चर रहता है उसका अच्छा लाभ उठा नक्की ज्या पद्धति अपन पहात सकाच सत्र है थोड़ा सा डिफेक्टर अपने पहाय मिलते कारण क्षेत्ररक्षण करना चाहता धाड़स निर्णय घेतला तो अपन पहात ट्रिपल एस नेटवर्क ऐसी कर्णधाराने तीन षटकांपर्यंत आता रोखने यश मिलता है धावान की गति है ती गुण लेखक आम दर्शत है कि 25 धावा या ऑन दी बोर्ड लगे जता है। जयदुर्गा भादवड़ या संघाचा जगदीश नाईक जबरदस्त एक्सपीरियंस खेळाडू आतापर्यंत मैदानाच्या आत मध्ये क्रिकेटचा आर रिस्पॉन्सिबिलिटी जाणतोय आणि सांगकार खेळाडू। फोर्थ ओवर इज बिगिन नाउ। गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू वेर एवर यू आर दोज आर वॉचिंग ऑन SMP चैनल दोज आर वॉचिंग ऑन SSS एंड दोज आर वॉचिंग ऑन यूट्यूब यू आर वॉचिंग क्रिकेट एवरग्रीन रोटरी प्रेसिडेंट कप 2019 फ्रॉम महाराजा छत्रपति शिवाजी क्रिकेट ग्राउंड भादवाड़ इज गोइंग टू बी संदीप पुट इनटू द अटैक फेसिंग हिम जगदीश नाईक लॉट ऑफ डिपेंड ऑन जगदीश नाईक इज द की प्लेयर ऑफ जयदुर्गा ये गो संदीप बस्टू नाईक दिस टाइम लवली लुकिंग ऑन ड्राइव फील्डर फाइंड द बॉल एट लॉन्ग ऑन इनफ टाइम बैट्समैन गेट्स वन इन प्रमोद आई थिंक फ्रॉम हियर जयदुर्गा बैडली नीडिंग सम मैसिव हिट बिकॉज in a previous 3 days there's a fcc chasing 83 runs on this ground kya baat hai zabardast hai 83 dhavan cha je target hote te sudha matra massive hit cha phatke aplyala pahala milale ye goes sandeep right arm over the wicket bostu mate put away over long on fantastic shot 6 runs mate freezes his arms and look at that beautiful stroke 6 runs प्रभुदेवा टेक्सटाइल गायत्री इंटरप्राइजेस प्रोप्राइटर प्रभुदास मदन नाईक देवेंद्र मदन नाईक यांच्या मानाचा रोटरी दणदणीत षटकार फॉर मुकेश कल्पेश पाटील हैव अवॉर्डेड 1000 रुपीज फॉर हॅट्रिक 6 टेरिफिक स्ट्रोक नाउ मुकेश मते लुकिंग अ प्रियस मुकेश मते प्लेड सुपरबली बंड्या फॉर हरेश रूबी वाखारे Binar, all the best for SSS and Haresh. Welcome, Ruby Vakhare in Rotary President Cup 2009. Next match, one of the tough encounter, Naresh Matre FM team, Jolly Sport Kamatgar and Bharat Dinesh Chaudhary FM team, Sona Devi team guard. Today is another. Commentator joined with us in Bhivandi Cricket Taluka, man from Vasai, Pramod with us. His score was up to 32 for the loss of 3 wicket. Two good batsmen on the pitch, Jagdish Naik, wonder of Bhivandi, and Mukesh Mate on 14, help up to 6. Beautiful atmosphere, sun shining brightly, ideal cricket condition, and ideal climate here because pink winter going on. Here goes Sandeep facing him Mukesh Mate. Here he go right arm over the wicket short Thurman point two men inside the ring another mighty blow 6 runs Mukesh Mate on fire now. प्रभुदेवा टेक्सटाइल गायत्री इंटरप्राइजेस प्रोप्राइटर प्रभुदास मदन नाईक देवेंद्र मदन नाईक यांच्या मानाचा रोटरी दणदणीत षटकार ब्यूटीफुल एक्झिक्यूशन पॉवर बॅक स्ट्रोक ओव्हर द लॉन्ग ऑन फॉर 6 नक्की जबरदस्त बॅकलिपचा उपयोग केला आणि ज्या पद्धतीने आपण पाहतोय की अप्रतिम मुकेश मते इज ऑन फायर
ज्या पद्धतीने चांगल्या प्रकारची फलंदाजी करतो आणि जयदुर्गा भादवड संघाला नेऊन ठेवतो एकंदरीत 38 या धावसंख्येवर मॅग्निफिसंट बॅटिंग। मुकेश मते अगर एक सिक्स और लगाते हैं तो फिर कल्पेश पाटिल की तरफ से 1000 रुपए का इनाम उनको आ गया है। दिस इज द टेरिफिक बैटिंग फ्रॉम मुकेश मते। ही मोज अप टू 20 एंड ही स्कोर मोज अप टू 38 फॉर द लॉस ऑफ 3 विकेट। यंग ऑफिशियल स्कोरर निलेश दिवेकर सिंस फ्रॉम 3 डेज डन आउटस्टैंडिंग जॉब इन स्कोरिंग। Every statistics, every graphic comes to us from Nilesh Divekar. Here goes Sandeep. Bows to Mate. This time he bows in Dusra Mohalla. White signal from umpire. Away from the off stump. I think this is the clear frustration for Sandeep. One to score now. His score was up to 39. Here goes Sandeep, right arm over the wicket. This time goes his back foot, pulls it. Not a very good shot, but batsman gets one. So one more to total now. His score moves up to 40 for the loss of 3 wickets. Sandeep. Turn from R.K. Patil stand and facing him Jagdish Naik. Bows to Jagdish, lovely looking on drive, on the rise, straight to wide off long on. Enough time, batsman gets one. व्यासपीठावर आगमन झालेले रोटरी क्लब रूलरचे सन्माननीय अध्यक्ष जगदीशजी म्हात्रे सर, सकाळच्या सत्रामध्ये आपला हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम सुस्वागतम। स्कोर मोज अप टू 41, फोर्थ ओवर इन प्रोग्रेस। Very good total so far made by Jay Durga. Because morning session match going on. Sandeep. Beauty, beauty. Best batsman, best wicket keeper. Slow one. Nice change of pace. That marks the end of the fourth over. His score is exactly 41. Char over ki samapti 41 run. 3 wickets ke nuksan pe. Rotary President Cup sadabhar cricket mein आप सभी का हार्दिक स्वागत है। केसी करेश क्रिएशन, करेश मात्रे और रोटरी क्लब ऑफ भिवंडी ग्रामीण की तरफ से ये सुजीत मात्रे उर्फ डॉन को आप देख रहे हैं। ये तो बहुत इंटरेस्टिंग है। मुझे याद है कि आरके ट्रॉफी और अमदा ट्रॉफी अगर सामने स्टेज में कोई अलग डांस कर रहा तो फिर वो सुजीत डॉन झंडा लेकर। ये हमारे बैनर्स दिखाए जा रहे हैं। पांडुरंग धर्मा पाटिल, मूसा भाई, दीना पाटिल, सुंदर सेठ नाइक, यशवंत सोरे जी, विनोद ठाकरे और दयानंद चुड़गे जी, अस्मिता प्रभुदास नाइक, प्रिंस ऑफ भादवड़ प्रभुदास नाइक, गुलाबताई नाइक, बालाराम चौधरी जी, सुमित पाटिल विद्यमान नगर सेवक और आमदार रुपेश दादा मात्रे जी अपला आमदार। इस मरतबा उछाल दिया है। सजनी चली साजन के घर, 6 रन, गजब की टाइमिंग। प्रभुदेवा टेक्सटाइल, गायत्री इंटरप्राइजेस, प्रोप्राइटर प्रभुदास मदन नाईक, देवेंद्र मदन नाईक यांच्या मानाचा रोटरी दणदणीत षटका। कहेंगे प्रमोद जी शॉट के बारे में आप, ये देखिए क्या फॉलो थ्रू था। नक्की जबरदस्त, ज्या पद्धतीने बॅटचं एलिव्हेशन बनवलं, अप्रतिम फ्लो चांगला पाहायला मिळाला आणि बॅकलिप जेव्हा तुम्ही मात्र घेता त्यावेळेला मात्र अप्रतिम सुरेख पद्धतीने एक स्वीट टायमिंग पाहायला मिळतं आणि जगदीश सारखा फलंदाज त्या ठिकाणी चिकाटी प्लेअर पाहायला मिळतो। मॅग्निफिसंट बॅटिंग, स्पेक्टॅक्युलर शॉट, व्हॉट अ टायमिंग। धावसंख्या तब्बल जर आपण पाहिली तर 47, 47 धावा फलकावर पाहायला मिळत आहेत जयदुर्गा भादवड या संघाच्या। आणि ज्या पद्धतीने फलंदाजी करतात अप्रतिम सुरेख, वाकडण्याजोगे। कल्पेश भिडणे इस वक्त ऑल द बेस्ट का है ट्रिपल एस और कॉमेंट्री पैनल के लिए। इस मरतबा बहुत करारा ड्राइव, ऑफिस टॉस खेला आउटफील्ड में,
एक रन बनता हुआ विक टू में गेंद को रखा था, ज्यादा जगह नहीं दे पाए थे गेंदबाज नितिन। नितिन भी मसल्स गेंदबाज हैं और तालुका क्रिकेट में मसल्स गेंदबाजी की अगर बात चली तो जॉली स्पोर्ट कामतगढ़ के प्रेम, साहिबान फक्की पॉइनियर के और नितिन अब ट्रिपल एस के मसल्स गेंदबाज है। इस मरतबा गेंद को आने दिया था, बल्ला पहले घुमा था, टाइमिंग उतनी अच्छी नहीं, लुढ़क कर गेंद पहुंची थी वाइडिश डीप मिडविकेट और वाइडिश लॉन्ग ऑन के बीच में। एक रन स्कोर 49 रनों पे पहुंचा है। दरम्यान या ठिकाणी आगमन झालेलं आहे हेमंत जी गुळवी मुसा भाई, आपला हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम सुस्वागतम। हेमंत गुळवी जी हमसे जुड़ते हुए, मुसा भाई बहुत ही मशहूर नाम। छोटी गेंद ऊपरी किनारा आउट हो गए, शॉर्ट थर्ड मैन पर कोई गलती नहीं की थी, बल्ला जोर से घुमा था और आखिरकार जो कौन डिलीवरी थी उसके जाल में फंस गए जगदीश नाई। ओम साई ऑटोमोबाइल प्रोप्राइटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट। या ठिकाणी मंचावर उपस्थित सुजित भाई मात्रे यांना वाढदिवसा शुभेच्छा देण्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत। प्रभुदाजी नाईक, विनोद मात्रे, परशुराम नाईक, मंगेश चव्हाण, राजू तरे यांच्याकडून आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आहेत। धन्यवाद ओ टू समर्थन कक्ष। तसेच व्यासपीठावर सन्माननीय उपस्थित जगदीशजी मात्रे सर, रणजितजी नाईक, पंढरीनाथ भोईर, वसन नाईक, योगेश नाना मात्रे, मनोजजी गुळवी, संपूर्ण व्यासपीठाच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा। ओ टू समर्थन कक्ष। धन्यवाद नाईक जी। आउट होके गए जगदीश नाईक राइट आर्म ओवर द विकेट आते हुए, हरिकेश के लिए आते ही गेंद को मोड़ दिया ऑन साइड में, एक रन। ऐसा है कि प्रमोद शिड़के जी कमेंटेटर वसई के हमसे जुड़ चुके हैं और ये वो तालुका है जहां कमेंटेटर्स क्या हर चीज के लिए सभी को वेलकम किया जाता है। यही कारण है कि भिवंडी का जो क्रिकेट है सारे जग में सबसे ऊपर है। इस गेंद के बाद मैं आपको बताता चलूंगा। राइट आर्म राउंड विकेट, इस मरतबा छोटी बैकलिफ्ट से गेंद को ड्राइव करते हुए वाइड ऑफ लॉन्ग ऑन गेंद को उठाया, एक रन। प्रमोद आपकी मालूमत के लिए कि ये आप जो देख रहे हैं सिटी क्रिकेट चल रहा है, ग्रामीण क्रिकेट यहाँ होता है, 40+ क्रिकेट होता है। यहाँ का क्रिकेट इतने ऊंचाइयों पर है, यहाँ के स्पॉन्सर, यहाँ के अंपायरिंग, यहाँ का आकर्षण, यहाँ का टेलीकास्ट, यहाँ का डिसिप्लिन और सबसे बड़ी बात है कि भिवंडी ग्रामीण क्रिकेट संगठना है, सिटी क्रिकेट BC4 है, साथ ही साथ ग्रामीण क्रिकेट कमेंट्री संगठना है जिसके अध्यक्ष हैं डॉक्टर गवली सर। कम से कम यहाँ पर मराठी के 30 से ज़्यादा कमेंटेटर हैं जो अपना रोल अदा कर रहे हैं, लेकिन हम गर्व के साथ कह सकते हैं कि हमारे पास भिवंडी तालुका में वॉइस ऑफ महाराष्ट्र मराठी के डॉक्टर गवली सर हैं। दिस इज द प्राउड ऑफ आस, ये हमारे लिए बहुत गर्व की बात है कि वो कमेंट्री की यूनिवर्सिटी और उन्हीं के माध्यम से एक कमेंटेटर आगे बढ़ रहे हैं। दरम्यान या व्यासपीठावर आगमन झालेलं आहे सन्माननीय श्री प्रेमनाथ जी नाईक साहेब, आपला हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम सुस्वागतम। ऑल टू कमेंट बॉक्स। और वैसे भी डॉक्टर गवली सर की कमी किसी भी स्पर्धा में कोई नहीं पूरी कर सकता, इसलिए कि मैं नहीं कहता, महेश तिवारी के साथ जब हम लोगों ने कमेंट्री की थी तो वो कह के गए थे, सुशील दोषी के साथ जब की थी भारत में जिन्होंने राज किया वो कह के गए थे और यहां भी उनकी कमी को महसूस किया जा रहा है। खेल की शुरुआत होती भी 5 ओवर में 51 रन बने, गेंदबाजी के लिए लगाया गया गेंदबाज निखिल को। इस ग्राउंड पे मच्छेंद्र पाटिल, नरेश डोमे, काका मात्रे कहीं ने मेरा साथ निभाया, आज प्रमोद निभा रहे हैं। इस मरतबा धीमी गेंद, लेग ब्रेक थी, ज्यादा कटी वाइट, हालांकि इसी सीजन में महाराष्ट्र में सभी कमेंटेटर्स अपना बहुत अच्छा रोल अदा कर रहे हैं, ये बहुत अच्छी बात है। राइट आर्म ओवर द विकेट जाते हुए निखिल, इस मरतबा बैकफुट पे चले गए थे, फोर्स किया था गेंद को लॉन्ग ऑफ पे,
देखिए प्रमोद जी, फोर्सिंग जो स्ट्रोक रहता है वो जबरदस्ती खेला जाता है, और जबरदस्ती में कभी कभी जबरदस्त स्ट्रोक भी आ जाता है। नक्कीच नक्कीच, ज्या पद्धतीने गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते, टप्पा मात्र पडल्यानंतर मजबूर केलं फलंदाजाला या ठिकाणी स्ट्रोक खेळण्यासाठी, आणि लॉंग ऑफला मात्र एकदम निश्चित स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते। गुड बॉलिंग, 53 रन हो चुके राइट आर्म ओवर द विकेट जाते हुए, अपने स्टेप में चुके, डेड बॉल का इशारा अंपायर गोकुलदास पाटिल का। सुबह के सत्र में ऑन फील्ड अंपायर है अंपायर गोकुलदास पाटिल और अंपायर रमीज रईस। फील्ड की जमावट एक गली और एक शॉर्ट थर्डमैन, राइट आर्म ओवर द विकेट। ओ बढ़िया लेग ब्रेक, स्लॉग स्वीप करना चाहते थे हरिकेश। देखिए लेग ब्रेक गेंदबाज जब लेग ब्रेक गेंदे करता है तो बहुत खूबसूरत। ये देखिए लगभग, हालांकि लंबा रन है लेकिन उनका हाथ नरेंद्र हेडवानी की तरह आया था। नक्कीच नक्कीच, ज्या पद्धतीने बॅक ऑफ द हँडचा परिपूर्ण उपयोग केला अप्रतिम, हे व्हेरिएशन बिट इज ऑनली स्किन डीप, वैविध्यपूर्ण गोलंदाजी ज्या पद्धतीने पाहायला मिळते अप्रतिम, आउटस्टँडिंग बॉलिंग। राइट आर्म ओवर द विकेट जाते हुए, बढ़िया गेंद, पैर नहीं चल रहे हैं, क्रीज बॉक्स से खेल रहे हैं, और जब आपके पैर नहीं चलते हैं तो रन नहीं चलते, और रन नहीं चलते तो टीमें नहीं चलती। नक्कीच नक्कीच, जर तुमचा युजर्स फुटवर्क अप्रतिम असेल तर तुमच्या धावा या अगणित येतील, म्हणून युजर्स फुटवर्क खूप महत्वपूर्ण भूमिका आपल्याला पाहायला मिळते, आणि त्या अनुषंगाने मात्र गोलंदाजी केली जाते। जॉली स्पोर्ट कामतगार के कॅप्टन और सोना देवी के कॅप्टन टॉस के लिए तैयार रहना है। इस मरतबा तेज गेंद क्वेकर वन, नींद उड़ाती हुई पहुंची विकेट कीपर के पास। ये देखिए क्या खूबसूरत गेंद थी, उसी एक्शन में क्वेकर वन किया था। अगर लेग ब्रेक के बीच में क्वेकर वन का कोई उदाहरण चाहिए तो दुनिया क्रिकेट में अनिल कुंबले की तरह कोई भी नहीं था। नक्कीच नक्कीच, ज्या गोलंदाजाने मात्र 132 मॅचेस खेळलेल्या आहेत, 40,850 चेंडू फेकलेले आहेत। राइट आर्म ओवर द विकेट जाते हुए, फुल टॉस गेंद, तोहफा दिया वहां पर, बहुत ही आसानी से गेंद को खेल दिया व्हाइट ऑफ लॉन्ग ऑन, 6 रन। प्रभुदेवा टेक्सटाइल, गायत्री इंटरप्राइजेस, प्रोप्रायटर प्रभुदास मदन नाईक, देवेंद्र मदन नाईक यांच्या मानाचा रोटरी दणदणीत षटकार। दरम्यान व्यासपीठावर आगमन झालेलं आहे वैभवजी पाटील व जितेंद्र पाटील, आपला हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम सुस्वागतम। और वाकई में कमेंट्री में मैं अपनी तरफ से स्वागत करता हूं प्रमोद जी का। इस मरतबा मिस टाइम स्ट्रोक है, गेंद हवा में है, दूसरे के लिए पलट चुके हैं और पूरा करते हुए बहुत अच्छी रनिंग बिटवीन द विकेट, बल्ले को दूर से स्लाइड करते हुए आए थे, ना कि इंजमाम की तरह लहराते हुए, जो अंतरराष्ट्रीय क्रिकेट में 29 मरतबा रन आउट हुए, जो एक रिकॉर्ड है। उपस्थित मान्यवर कक्षामध्ये आमचे मान्यवर आपल्याला जुळत आहेत। आज निश्चितचा खूप मोठा दिवस आहे, सुजित म्हात्रे अर्थात डॉन यांच्यासाठी, कारण का त्यांचा वाढदिवस आहे। मी विनंती करतोय रणजित नाईक साहेबांना की आपण आपल्या शुभास्ते हा आजच्या दिवसातील दुसरा टॉस आपण आपल्या शुभास्ते करायचा आहे। शाखा प्रमुख भदवर टिमगर बडा आणि नाईक केबल प्रोप्रायटरचे प्रोप्रायटर देखील आहेत, आणि आपण जो ग्राउंड पाहत आहे अतिशय सुंदर असा ग्राउंड, त्यांच्याकडून दररोज टैंकर ने पानी पोसला जातो या ग्राउंडला। आइए दोस्तों, टॉस बॉक्स में मैं मान्यवर से निवेदन करूंगा कि थोड़ा आपको हट जाना है। रंजीत नाइक, नाइक केबल के प्रोप्राइटर और पानी की पूरी सुविधा इस कप में उन्होंने की। रंजीत जी आपको मूसा भाई के बाजू खड़े रहना है, हेमंत गुलवी दोनों कैप्टन, ऑल द बेस्ट करेश मात्रे एंड ऑल द बेस्ट अरविंद, ये दोनों कैप्टन मेरे साथ। और सिक्के में क्या है मैं आपको बताता चलूं, सिक्के में एक तरफ केसी करेश क्रिएशन, खिलाड़ियों की पर्सनालिटी को चमकाए उनके ड्रेसेस, और एक तरफ है प्रेसिडेंट रोटरी कप। मैं रंजीत जी के हाथ में सिक्का दे रहा हूं। टॉस को जीता है सोना देवी टिमगढ़ ने, अनेक अनेक धन्यवाद रंजीत जी, मैं आपसे निवेदन करता हूं मंच की शोभा को बढ़ाना है। सॉरी, एक ये जो गिफ्ट एम्पर है
मूसा भाई देने जा रहे हैं, विशाल मात्रे की तरफ से स्पॉन्सर है ये विनिंग कैप्टन को हम दे रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद हेमंत गुलवी जी। करेश मात्रे, आपका शो है, मैं आपके शो के बारे में तो नहीं पूछूंगा, लेकिन सबसे पहले कि टॉस जीता है क्या करना चाहेंगे? फील्डिंग करेंगे। अभी तक रोटरी प्रेसिडेंट कप 2019 में आपके टीम ने जो खेला है, एज अ कैप्टन आप कितने सेटिस्फाई हैं? 100% सेटिस्फाई हूं। और ये बताइए कि कल जो टीम खेली थी उसमें कोई चेंजेस हैं? हाँ, राजू बोगा आज इन प्ले है। अब राजू बोगा आए हैं, यही कारण है कि आपने फील्डिंग को चूज किया है। आपकी गेंदबाजी की ताकत बढ़ी है, लेकिन जॉली ने भी जिस तरह का क्रिकेट खेला है पूरे सीजन में या इस कप में, एक बहुत बड़ी टीम है। एक लक्ष्य होगा, छह ओवर में कहाँ तक रोकेंगे? नहीं, लक्ष्य नहीं, टारगेट फिक्स किया, लेकिन हम लोग कम से कम रन में रोकने की कोशिश करेंगे और मैच जीतने की ट्राई करेंगे। करेश, ये बताइए कि सामने की टीम में आप सबको आउट करना चाहते हैं, लेकिन सस्ते पे कौन टारगेट में होंगे? सस्ते पे तो सबको, जो भी है सब इम्पोर्टेंट विकेट है, तो हम सबको सस्ते में आउट करना चाहेंगे। तो उम्मीद करें कि सोना देवी टीमगर आगे की तरफ देख रही। हाँ करेश, एक आखिरी सवाल, सिटी क्रिकेट आप कितने साल से कर रहे हैं, और भादौर के इस क्रिकेट ग्राउंड, महाराजा छत्रपति शिवाजी क्रिकेट ग्राउंड पे खेलने का कितने साल का आपका एक्सपीरियंस है, और अभी तक का कैसा रहा है? मैं बचपन से यही ग्राउंड पे खेलता आ रहा हूँ, और सिटी क्रिकेट 10 साल से, मैं जयदुर गबी से स्टार्ट किया तब से खेल रहा हूँ, और बहुत एंजॉय भी कर रहा हूँ। ऑल द बेस्ट। मेरे साथ अरविंद है। अरविंद, पिछला मैच भूल के अगले मैच की तरफ आप देख रहे हैं, और पिछले मैच में बड़े बैट्समैनों ने जो गलती की थी, उम्मीद है कि उसको सुधार के आए होंगे। पहले ये बताइए, आपके व्यू से टॉस इम्पोर्टेंट था, और टॉस जीतते तो आप क्या करते? फील्डिंग करते हम लोग भी, लेकिन बल्लेबाजी दी गई। तो गेम प्लान टू के लिए किस तरह आप तैयार हैं, और क्या लगता है कि पिछली जो टीम थी उसमें कोई रद्दोबदल है? नहीं, वही है जो पिछली टीम थी वही है। क्या लगता है, अरविंद के सामने की टीम की बल्लेबाजी बहुत मजबूत है, एक अच्छा टोटल रखना चाहेंगे, तो मैंडेटरी पावर प्ले में अरविंद किन बैट्समैनों से अपेक्षा चाहते हैं कि अच्छी शुरुआत दे, या कोई ऐसा मोड़ा भेजा जाएगा जो तेज रन बनाए? सामने वाली टीम तो बहुत अच्छी है, उनका परफॉर्मेंस बहुत अच्छा है। करेश ने पिछले मैच में अच्छा स्कोर किया, अभी हम लोग भी इतना दो ओवर में कम से कम 20 के ऊपर जाना चाहेंगे। अरविंद, जो आपकी सीनियर और युवा कॉम्बिनेशन है, खासतौर से आप, मोती और अमोल, क्या आज 100% देने जा रहे हैं? हम तो देंगे, हमारे युवा से भी हमको अपेक्षा है कि 100% दे। तो मैं जिस तरह कहता हूँ कि जॉली जहाँ भी खेलती है रंग भर देती है, आज भी रंग भरने जा रही है? बिल्कुल, जॉली क्रिकेट खेलेगी। ऑल द बेस्ट। द न्यूज फ्रॉम द टॉस बॉक्स इज करेश मात्रे। सोना देवी वन द टॉस, दे डिसाइडेड टू द बॉल फर्स्ट, इज बैक टू द कमेंट्री बॉक्स। खूब खूब धन्यवाद सिद्दीक बावे सर, नक्कीच जबरदस्त आपण पाहतो या ठिकाणी एक महासंग्राम जो रंगताना पाहायला मिळतोय। आलेल्या तमाम मायबाप प्रेक्षक वर्गांचं हार्दिक स्वागत या क्रीडा नगरीमध्ये। रोटरी प्रेसिडेंट कप 2019 हे दिदीप्यमान क्रिकेटचा सोहळा तुम्हाला सर्वांना अनुभवायस मिळतोय। खेल की शुरुआत होती भी, और भादौर से जो आवाज निकली है वो आजकल तालुका में गूंज रही है, देश में गूंज रही है, और अगली आवाज है संदेश पाटिल की। धन्यवाद सिद्दीक बाबे सर, आपण पाहतोय जयदुर्गा संघाने एक टार्गेट दिलेला आहे 62 धावांचा। सलामीची जोडी खेलपट्टीवर महेश चव्हाण, पहिला चेंडू आपण बघितला, कट करण्याचा प्रयत्न केला होता हवेमध्ये चेंडू, आणि पहिला मोहरा बाद करताना आपल्याला पाया मिळतोय महेश चव्हाण। बहुत बड़ी विकेट, बड़ा झटका, जिसे बिग ब्लो कहेंगे हम, क्योंकि सुनील बहुत अच्छे बैट्समैन थे और कैप्टन भी थे, और सेनापति के हाथ से तलवार अगर पहले ही वार में गिर जाए तो फिर फौज का लड़ना बहुत भारी हो जाता है। अगदी बरोबर सिद्दीक भावे सर, चांगला दर्शवलेला आहे, कारण की आपण बघितलं स्वतः कर्णधार प्रेम कोणत्या प्रकारची चूक करत नाहीये, आणि लेग स्लिपला ज्या प्रकारची कॅच पकडलेला आहे, पॉवर प्लेच्या षटकामध्ये थोडासा मानसिक दबाव पाहायला मिळतो ट्रिपल एस भिवंडी या संघावर। एक चांगली सुरुवात, चांगला स्टार्ट पाहायला मिळतोय महेश चव्हाण, एक अनुभव गोलंदाज आहे, 2014 आणि 2015 मध्ये टॉप जे 10 होते गोलंदाज त्यांच्यामध्ये, त्यांचा देखील समावेश होता सिद्दीक बाबे सर। यस, ऍब्सोल्युटली ट्रू, महेश चव्हाण, हालांकि उनका जो रनअप है बहुत सुस्ती भरा है,
भारत के टी शेखर एक ऐसे गेंदबाज थे जो बहुत सुस्ती भरे रनअप से गेंदबाजी करते थे। अगदी बरोबर सिद्दीक बाबे सर, त्याच प्रकारची गोलंदाजी अटॅक पॉवर प्लेच्या षटकामध्ये आपल्या पाहायला मिळतोय। नवीन फलंदाज खेळपट्टी वैभव येते, वैभव याला इथून शांत क्रिकेट खेळावं लागेल कारण की आपला पहिला मोहरा बाद झालेला आहे पहिल्या चेंडूवर। पॉवर प्लेच्या षटकामध्ये जवळजवळ 15 धावा देखील आल्या पहिल्या षटकामध्ये, एक चांगली सुरुवात मिळेल मी ट्रिपल एस संघाची कारण की असिंग रन रेट जर विचार केला 10.33 ची सरासरी प्रत्येक षटकामागे ठेवायची। निश्चितचा 764 वा आपण पाहतोय टुर्नामेंट करता सिद्दीक बाबे सर, भरपूर वर्षाचा अनुभव, 27 वर्ष गेली समालोचक कक्षामध्ये त्यांनी आपल्याला दिलेला आहे। गोलंदाजी करताना महेश चव्हाण मॅन फ्रॉम टेमगर राईट आर्म ओव्हर द विकेट, आपण बघितलं ब्लॉक हॉल मध्ये चेंडूचा सन्मान दिले, चांगल्या चेंडूला सन्मान दिलेला आहे आणि पुश केलेला आहे, फक्त मिड ऑफ मध्ये आपण चांगला क्षेत्ररक्षण पाहतोय सागर याच्याकडून। इसलिए तो मैं अक्सर कहता हूं कि मरता क्या ना करता, पहली गेंद पे जब विकेट गिरा दबाव आया छोटी बैकलिफ से गेंद को पुश किया वैभव ने डीप मिड ऑफ पे। अगदी बरोबर, थोडस दबाव असेल दोन्ही संघांवर कारण की इथून क्वार्टर फायनल खेळण्याचा एक मान देखील मिळेल दोन्ही संघांना। महेश चव्हाण पुन्हा एकदा सामने गेलेर इन राईट आर्म ओव्हर द विकेटचा मारा करतोय, सामना करतोय फलंदाज राजा। आता मत आपण बघितलं पुन्हा एकदा हवेमध्ये चेंडू आहे, मुकेश मते आणि जगदीश नाईक आपण पाहतोय पहिल्या टप्प्यानंतर चेंडूला कलेक्ट केला जातोपर्यंत दोन धावा, रनिंग बिटवीन देखील चांगली पाहायला मिळते सिद्दीक बाबे सर। देखिए जगदीश नाईक मुकेश मते से कह रहे कि ये जो शॉट था राज का था और इस सीजन में राज ने पहला गोल्डन सिक्स लगाया था, आपको तो पता है नाना कप में आतिश भांबड़े को एक्स्ट्रा कवर पे, और राज एक ऐसे बैट्समैन है पिछले मैच में भी बहुत अच्छी बल्लेबाजी की थी। अगदी बरोबर, स्टैंड मध्ये आमचे व्हीआयपी बॉक्स आहे त्याच्यामध्ये एक षटका ठोकला होता राजाने, राजा इनफॉर्म फलंदाज आपल्या पाया मिळतोय। महेश चव्हाण पुन्हा एकदा राईट आर्म ओव्हर द विकेट सामने गेले यांकडून, सामना करतो फलंदाज राजा। पुन्हा एकदा आपण मध्ये ऑफस्टम्प चेंडू, ऑफस्टम्पच्या खूप बाहेर निघून जाते पंच रमेश सर यांचा व्हाईटचा शर्ट, तो एक्स्ट्राची मदत ट्रिपल एस नेटवर्कची धाव संख्यांचा जर विचार केला तर 4 धावा स्कोरबोर्डवर लागत आहेत। एक चांगली सुरुवात मी म्हणेल आतापर्यंत जयदुर्गा संघाचे पॉवर प्लेच्या षटकामध्ये, आस्किन रनरेटच्या थोडस खालती ठेवले आतापर्यंत। आता आपण बघितलं चॉप करण्याचा प्रयत्न केला होता, फक्त कट करण्याचा प्रयत्न केला होता पॉइंट कव्हर मध्ये, मात्र निर्धाव चेंडू जात आहे, चांगली वापसी पाहायला मिळते गोलंदाज महेश चव्हाण, एक चांगला गोलंदाज चांगली गोलंदाजी करतोय आणि एक फलंदाज आपण पाहतोय राजा एक सूर आणि तालामध्ये फलंदाजी करतोय। यस आई थिंक महेश चव्हाण बॉल एक्सलेंट ही बॉलिंग चॅनल। अगदी बरोबर, पुन्हा एकदा बाबा अतिशय सुंदर बिग विकेट सिद्दीक बाबे सर, खूप मोठा विकेट पडतोय ट्रिपल एस संघाचा। यस लुक द सेलिब्रेशन ऑफ महेश चव्हाण, ब्युटिफुल बॉल इंडीड, ही बॉल अराउंड द लेग्स, लुक एट दॅट ब्युटिफुल बॉल, ब्युटिफुल बॉल। ओम साई ऑटोमोबाईल प्रोप्रायटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट। आपण पाहू शकता आपण अतिशय जबरदस्त चेंडू आपण बघतोय या ठिकाणी व्यासपीठावर आगमन झालेलं आहे सन्माननीय अंकुशजी चौधरी, तसेच ठाकूरपाडा गावावरून हरिभक्ती पारायण गंगाराम महाराज ठाकरे, आपला हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम सुस्वागतम। आपण बघितलं एका बिग विकेट मिळून देते, तब्बल 2 गडी बाद करण्यात यश मिळते गोलंदाजाला, इथून आता थोडस सावरावं लागेल ट्रिपल एस नेटवर्क या संघाला कारण की इथून धावा येणं गरजेचं असणार आहे कारण की ज्या प्रकारची गोलंदाजी होते हा सामना देखील शेवटच्या चेंडूपर्यंत जाईल कारण की चांगले येणारे फलंदाज अजूनही बाकी आहे ट्रिपल एस नेटवर्क संघाकडे। पहिला पॉवर प्लेचा षटक चालू, एका सूर तालामध्ये गोलंदाजी पाहायला मिळते महेश चव्हाण, पुन्हा एकदा आपण पाहतोय अतिशय सुंदर चेंडू आपण पाहतोय, थोडस गती थोडस वाढवली होती या चेंडू नंतर, आपण याच्या अगोदर बघितलं होतं स्लोअर केला होता आणि बोल्ड केला होता फलंदाजाला आणि चांगल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये सिद्दीक भाबे सर पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये एक सुरेख गोलंदाजी, 4 धावांनी तब्बल 2 गडी बाद केले महेश चव्हाणने। देखिए मैंडेटरी पॉवर प्ले में अगर कोई गेंदबाज इस तरह की शुरुआत देता है तो कैप्टन के लिए इससे अच्छा बात क्या रहेगी कि आप केवल 4 रन देते हैं और 2 झटके देते हैं बैक टू बैक, एक्सेलेंट ओवरटर्न फ्रॉम महेश चव्हाण। या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान सन्माननीय हरिभक्ती पारायण गंगाराम महाराज ठाकरे यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती मी रोटरी क्लब रुलरचे अध्यक्ष सन्माननीय जगदीश म्हात्रे सर यांना करतोय, आपल्या हस्ते त्यांचा स्वागत आणि सन्मान करायचं आहे। सुस्वागत रोटरी क्लब करेश क्रिएशन आणि आई एकवीरा ग्रुप तर्फे आलेल्या सर्व खेळाडूंचे आणि पाहुण्यांचे
मनपूर्वक हार्दिक स्वागत। या ठिकाणी उपस्थित वैभवजी पाटील यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती मी जगदीश सरांना करतोय। आपल्या शुभ हस्ते यांचा स्वागत आणि सन्मान करायचं आहे। या ठिकाणी उपस्थित जितेंद्रजी पाटील आमचे मित्र यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती मी जगदीश सर मात्रे रोटरी क्लबचे प्रेसिडेंट यांना करतोय। ऑल टू कॉमेंट बॉक्स। धन्यवाद जगन्नाथ नाईक। यस प्रणय भुईर वैभव विशाल भुईर और जितेश ने इस वक्त ऑल द बेस्ट कहा है हरीश हरिकेश को जो इस वक्त हिमाचल प्रदेश की बर्फ भरी वादियों से मैच को देख रहे हैं यूट्यूब पे। अगदी बरोबर यश पाटील मैन फ्रॉम टेमगर यांनी देखील जयदुर्गा संघासाठी शुभेच्छा दिल्या आहेत। अतिशय वेगवान चेंडू आणि बोल्ड होते फलंदाज। तीसरा गड़ी बात होते सिद्दीक बाबे सर एक्सलेंट गोलंदाजी पाहायला मिळते। ट्रिपल एस का तीसरा एस जाता हुआ। ओम साई ऑटोमोबाइल प्रोप्राइटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट। इस वक्त सलमान पोलार्ड ने हरिकेश और जयदुर्गा स्पोर्ट्स को ऑल द बेस्ट कहा है। तालुका क्रिकेट के मशहूर ऑलराउंडर निश्चित ऑल इज चाललेला आहे। सिद्दीक बाबे सर विचार केला तर आपण आणि दिलीप मोरे यांनी देखील या स्पर्धेला आणि खास करून जयदुर्गा संघाला शुभेच्छा दिल्या आणि आपण जी धून ऐकताय जीत रेकॉर्डिंग स्टुडिओ दिलीप मोरे आणि प्रदीप मोरे यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते। खास करून प्रदीप पाटील यांनी बनवलेली धून आहे। शिवसेना विभाग प्रमुख सन्माननीय विश्वनाथ दादा नाईक यांच्याकडून जयदुर्गा संघासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत। धन्यवाद। 1000 रुपयाचं पारितोषिक देखील लावण्यात येते प्रेम चव्हाण साठी हॅट्रिक साठी कल्पेश पाटील प्रेमनाथ सकाराम नाईक साहेब यांच्याकडून देखील जयदुर्गा संघासाठी हार्दिक शुभेच्छा येत आहेत। धन्यवाद। देखिए 4 रन पे जब 3 विकेट मैंडेटरी पावर प्ले में गिर जाते हैं संदेश पाटील तो फिर वो पावर प्ले नहीं पुअर प्ले हो जाता है। अगदी बरोबर सिद्दीक बाबे सर 27 वर्षापासून आपण जो समालोचक करत आहे त्याचा पुरेपूर आपल्याला खूप अनुभव आहे आणि ते आपल्याला कॉमेंटरी बॉक्स मध्ये ऐकायला मिळत आहे। व्हॉइस ऑफ ठाणे सिद्दीक बाबे सर गेले 762 वा हा त्यांचा सामना आहे आणि खूप चांगली समालोचन करत आहेत। कल्पेश पाटील याने 1000 रुपयाचा पारितोषिक ठेवलेला आहे प्रेम साठी हॅट्रिक साठी। देखना इस जोड़ी पे अब बहुत को डिपेंड करता है। दोनों ही बहुत एक्सपीरियंस कंपेनर है राकेश और किरण। प्रेम आता मात्र ब्लॉक होल मध्ये चेंडू परफेक्ट यॉर्क चेंडू आपण पाहते व्हाइट ऑफ यॉर्कर पाहायला मिळते सिद्दीक बाबे सर। बहुत खूबसूरत गेंद बाल बाल बच गए बैट्समैन। ये देखिए किस तरह कोन बनाती भी राइट आर्म राउंड विकेट गेंदबाजी का जो उदाहरण है 1980 सिल्वर जुबली जो टेस्ट मैच हुआ था भारत बनाम इंग्लैंड वानखेड़े स्टेडियम में 1980 में इयान बॉथम ने 16 शिकार किए थे भारतीय बैट्समैन के 14 शिकार लेकिन एलन लॉट ने विकेटों के पीछे 7 कैचेस लिए थे। प्रेम पुनः एकदा आपण पाहतोय बॅट ची एनर्जी लागली होती आपण पाहतोय सिद्दीक बाबे सर जिथे धाव नव्हती तिथे धाव घेताना आपल्याला पाहायला मिळतोय। जयदुर्गा संघासाठी एक मेजवानी आहे आपला संघ जर क्वालिफाय होतोय फायनल मध्ये तर भिवंडी पूर्वचे शहर अध्यक्ष मनोज गुलवी यांच्याकडून संपूर्ण गणवेश दिला जाईल मनोज गुलवी यांच्याकडून। या ठिकाणी आगमन झालेले सन्माननीय रमाकांतजी म्हात्रे व द्वारकानाथजी तरे आपला हार्दिक स्वागत आहे। सुस्वागतम सुस्वागतम प्रेम। आता मात्र आपण पाहतोय सुरेख चेंडू अतिशय जबरदस्त पॉवर प्ले मध्ये पुअर प्ले आपल्याला पाहायला मिळतोय फलंदाजी करताना ट्रिपल एस भिवंडी या संघाचा आपण पाहतोय। दिलीप मात्रे ने जयदुर्गा स्पोर्ट कॉमेंट्री पैनल और इस कप के लिए और स्पेशली रोटरी क्लब के लिए हार्दिक शुभकामनाएं दी। आपका हार्दिक स्वागत है। प्रेम पुन्हा एकदा आरके पाटील स्टँड एन कडून पुन्हा एकदा आपण पाहतोय शॉर्ट पिच चेंडू ताब्यामध्ये सागराचा खूप मोठा प्रयत्न मात्र चेंडू सीमेलगत बाहेर जातो 6 धावांसाठी। डावरी सरकार प्रभुदेवा टेक्सटाईल गायत्री इंटरप्राइजेस प्रोप्रायटर प्रभुदास मदन नाईक देवेंद्र मदन नाईक यांच्या मानाचा रोटरी दणदणीत षटकार। इसीलिए तो मैं कहता हूं कि गेंद सर पे से जाए या पानी दोनों सूरतें डूबने वाली रहती है। अगदी बरोबर सिद्दीक बाबे सर विनीत पावर शेलार कॉमेंट्री पॅनल साठी खूप सारे शुभेच्छा पाठवत आहेत आणि खास करून हरिकेश साठी आपलं मनस्वी हार्दिक स्वागत आहे। सर्वप्रथम रॉटर प्रेसिडेंट कप 2019 मध्ये खूप चांगली वापसी करताना फलंदाजी करणारा संघ आपण पाहतोय ट्रिपल एस प्रेम पुन्हा एकदा
पुन्हा एकदा शॉर्ट पिच चेंडू आहे, मात्र ताकदवर फटका पाहायला मिळत नाही. स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये चेंडू जातोय, डीप मधून शतरक्षक पोहोचतो चेंडू पर्यंत, तोपर्यंत एक धाव पूर्ण होत आहे. धाव संख्या होते, ऑफिशियल स्कोर सांगत आहेत 12 धावा. सिद्धिक बाबे सर, दोन पॉवर प्लेचे जे षटक होते महत्वाचे, त्याच्यामध्ये फक्त 12 धावा. यस, इट हॅज बीन अ वंडरफुल बॉलिंग फ्रॉम जयदुर्गा. इस ग्राउंड के अगर बारे में मैं आपको बताता चलूं कि महाराजा छत्रपति शिवाजी क्रिकेट ग्राउंड पे जो पहला कप हुआ था वो नगर अध्यक्ष कप मदन बुआ नाईक जी ने रखा था. एस मैलेशम उस वक्त नगर अध्यक्ष थे. अगदी बरोबर. और उस कप को बीएससी ने जीता था और फाइनल में जयदुर्गा थी. और एक बात है कि वहां से क्रिकेट यहाँ पे जूम पकड़ गया. 2004 से आपने देखा कि यहाँ आरके ट्रॉफी शुरू हो गई. आरके ट्रॉफी का पहला मैच भी क्या मैच था. वेदांत वाड़ा पहला मैच हार रही थी, फर्स्ट मैच ओपन से खेलते हुए. एक गेंद में 13 चाहिए थे, नो बॉल डाला, सिक्सर लगा, उसके बाद सिक्सर लगा और वेदांत वाड़ा ने आरके ट्रॉफी 2004 को ही जीत ली. अगदी बरोबर सिद्धिक भावे सर, खूप वर्षापासून आपण ऐकताय सिद्धिक भावे सरांना, त्याचा सर्व क्रेडिट जो आहे. ऐतिहासिक क्रिकेट ग्राउंड चॅलेंज ग्राउंड इथून सुरुवात केली होती, हे पाहू शकता. श्याम नाईक गॅलरी दाखवली जाते. यस, नो डाऊट एट ऑल. और इनको कौन भूल सकता है, ये दुनिया में नहीं रहे. दो गेंदों में दो सिक्सर लगा के त्रिशूल के सामने जयदुर्गा को जीत दिलाई थी. अगदी बरोबर. आरके ट्रॉफी मध्ये हरीश येतोय अटॅक साठी. पहिला चेंडू ऑफस्टंपच्या खूपच बाहेर आपल्या पाय मिळतोय. व्हाईट सेशर येतोय. एक्स्ट्राची मदत, धावसंख्या 13 धावा धापल करावं लागतायत. शॉर्ट थर्डमॅन महेश चव्हाण, शॉर्ट फाईन लेग जगदीश नाईक. मिड विकेट स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये शतरक्षक तैनात आहे. लॉंग ऑन आणि लॉंग ऑफ आपण पाहतोय. एक्स्ट्रा कव्हर प्रेम. देखिए संदेश जी, भले से 26 साल का मेरे पास एक्सपीरियंस है लेकिन दुनिया में कोई भी कंप्लीट नहीं सिवाय ऊपर वाले के. बरोबर, आपण शिकत आहे असं मी म्हणे. पुन्हा एकदा छेडछाणी करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा ऑफस्टंपच्या बाहेर चेंडू जात आहे. स्विच इट खेळण्याचा प्रयत्न केला होता. और भिवंडी क्रिकेट को इतने ऊंचाइयों पे ले जाने के लिए मेरे सभी साथी कमेंटेटर, मैं भी सीख रहा हूँ, डॉक्टर गवली सर भी, वॉइस ऑफ महाराष्ट्र, सभी कमेंटेटर्स हैं, उनका बहुत बड़ा रोल रहा है. अगदी बरोबर. डॉक्टर गवली सरांचा तर निश्चितच वर्षस्व गाजत आहे. मराठी समालोचकचा विचार केला भिवंडीमध्ये तर. हरेश पुन्हा एकदा आपण बघितला ऑफस्टंपवर चेंडू सरेला, इष्टिकाच्या हातामध्ये जातोय. या ठिकाणी आगमन झाले आई एकविरा ग्रुपचे अध्यक्ष सन्मान्य नारायणजी पाटील, तसेच त्यांच्या जोडीला सुरेंद्रजी गुळवी, माजी नगरसेवक भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका. आपलं हार्दिक स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम. एका एक पिक्चर मध्ये पुन्हा एकदा वापसी करते गोलंदाज हरेश. बहुत खूबसूरत गेंदबाजी कर रहे, कहीं ना कहीं दबाव ज्यादा अपने ऊपर ले लिया है ट्रिपल एस ने. अगदी बरोबर. आता मात्र आपण पाहतोय हवेमध्ये चेंडू आहे, प्रयत्न होतोय का, मात्र चेंडू पहिल्या टप्प्यानंतर लॉंग लेग क्षेत्राच्या बाहेर जाणारा. धनधनीत चौकार. सुमित लॉजिस्टिक प्रोप्रायटर सुमित पुरुषोत्तम पाटील यांच्या मानाचा रोटरी दणदणीत चौकार. इंटरेस्टिंग टू सीन रिप्ले. नाइसली प्लेड इन फ्रंट ऑफ हिज लेग्स. लुक एट दैट लॉन्ग वे शफलिंग रिस्की फ्लिक स्ट्रोक राइट ऑफ द फील्डर. वन बाउंस क्रॉस द बैकवर्ड स्क्वायर बाउंड्री फॉर फोर. मित्र म्हणे खिच के मारा सिद्धिक भावे सर. ज्या प्रकारचा हा शॉर्ट सिलेक्शन केला होता सोमनाथ यांनी, सोमनाथ याचा देखील खूप अनुभव आहे या ग्राउंडचा. पुन्हा एकदा आपण पाहतोय ढकलून दिलेला आहे गली पॉइंट रिजनला. पाहतोय आपण श्याम चांगला शतरक्षण करतोय आणि जवळजवळ दोन धाव वाचवतोय आपल्या संघासाठी. बहुत खूबसूरत बल्लेबाजी. अब किरण को पता है कि एक ऐसा मैच है जहां पर उनको टिक के बल्लेबाजी करना होगी. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. एका एक पिक्चर मध्ये वापस होताना 20 धावा धावपळ करावं लागतात. हरेश राईट ऑन मोर द विकेट. पुन्हा एकदा आपण पाहतोय ऑफस्टंपवर चेंडू सोडून देतोय फलंदाज. व्हाईट सेशर करताना रमेश सर एक्स्ट्राची मदत. धावसंख्या 21 धावा 21. देखिए संदेश पाटील, बल्लेबाजी जब दबाव में रहती है तो गेंदों को खिलाना रहता है. अगदी बरोबर. दूर नहीं रखना रहता है. क्रिकेट में कोई भी गली नहीं, दुनिया में बहुत गलियां हैं जहां से आप बच के निकल जाए. क्रिकेट में बच के नहीं, आपको लड़ के निकलना है. अगदी बरोबर. आपल्याकडे टॅलेंट आहे तर आपण टॅलेंट सादर करा. आता मात्र फुलटा चेंडू होता, जोरदार पार करण्याचा प्रयत्न केला होता. स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये चेंडू जातोय. जीत चेंडूला अडवतोय, तोपर्यंत एकच धाव मिळतोय. हालांकि निकल के मारने की कोशिश की थी, बल्ले पे पूरी तरह से गेंद को ले नहीं पाए थे किरण. आप देख रहे हैं क्रिकेट सदा बाहर. रोटरी प्रेसिडेंट कप 2019 सिटी क्रिकेट का 10वां शो है. धनेश कुक से 6 कप के साथ नंबर 1 पे रैंक कर रही है. एक जॉइंट विजेता है.
दो पे महेंद्रा, एक कप और एक ज्वाइंट विजेता, तीन पे सोना देवी, चार पे पॉइनियर। आता होता सी छोटा अपन पहतो राकेश याचा बैट मधुन अपन पहते चौकार निघतो सिद्दीक भावे सर। राकेश एक कंप्लीट बैट्समैन है, बहुत खूबसूरत शॉट। घी जब सीधी उंगली से नहीं निकल रहा है तो टेरा करना चाहिए, ये बता दिया राकेश ने। धाव संख्या 26 धावा धावपळकर होता है। आपल्याला मधुर आवाज डीजे च्या माध्यमातून डीजे दीपेश सिद्दीक भावे सर एक प्रोफेशनल ऑपरेटर आहे। थैंक्स टू दीपेश, उन्होंने बहुत अच्छा वॉइस भी दिया हमें, आणि चांगली धून देखील त्यांच्या डीजे च्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळते। सन्मान्य व्यासपीठ आपण बघत आहे गावातील संघ चांगला परफॉर्मन्स करत आहे, सर्व गावकरी सर्व आपल्याला पाहायला मिळत आहेत व्यासपीठावर। हरेश राइट आर्म ओवर द विकेट साइड आर्म गोलंदाजी आपण पाहतोय, बोल्ड करतोय, मोठा विकेट पाहतोय आपण ट्रिपल एस नेटवर्क भिवंडी संघाचा। ओम साई ऑटोमोबाईल प्रोप्रायटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट। देखिए अभी भी मैच बहुत अच्छी स्थिति में चल रहा है, तीन ओवर की समाप्ति पे कुल रन बने 26, विकेट गिरी है 4। भिवंडी क्रिकेट को ऊंचाई लेजेंड ऑफ भिवंडी विलास सार ने दी थी, और यहाँ पर जब कपिल देव आए चैलेंज क्रिकेट ग्राउंड पर तो देख के दंग रह गए थे। बिशन सिंह बेदी हक्का बक्का हुए थे, कर्नल वेंसारकर को यकीन नहीं आ रहा था कि टेनिस शो है। इरफान पठान धोबी तालाब स्टेडियम के क्राउड को देखकर हक्का बक्का हो गए थे। सरफराज खान को लग रहा था कि वो आईपीएल में आए। यहाँ पर कई क्रिकेटर, अजय जडेजा ने बहुत इंजॉय किया, अनिल कपूर बहुत इंजॉय किया, हरभजन सिंह कॉमेंट्री बॉक्स में जब हमारे साथ थे, और जहीर खान तो कह रहे थे कि नीचे जाके खेलना चाहिए। अगदी बरोबर, तीन षटकाची समाप्ति, धाव संख्या 26 धाव होते, पुढच्या तीन षटकामध्ये अजूनही 36 धावांची आवश्यकता आहे। आस्किन रन 12 चा आहे। सिद्दीक भावे सर निश्चितच सर्वप्रथम जगन्नाथ नाईक याच्याकडे जाऊया, एक सत्कार इथे होत आहे व्यासपीठावर। ओ टू जगन्नाथ नाईक। धन्यवाद संदेश पटेल। व्यासपीठावर विराजमान सन्माननीय नारायणजी पटेल यांचा मी स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतोय। या रोटरी क्लबचे सन्मान्य अध्यक्ष जगदीश म्हात्रे सर आपल्या शुभ हस्ते नारायणजी पटेल यांचा स्वागत आणि सन्मान करायचं आहे। सुस्वागतम सुस्वागतम। मैच चव्हाण ब्रॉट इन दी अटॅक दी की बॉलर हियर ही गो बॉस्टो किरण दिस टाइम प्लेड थ्रू हिज लेग्स वर्किंग ऑन दी ऑन साइड टू डीप स्क्वायर लेग इनफ टाइम बॅट्समॅन गेट्स वन। अगदी बरोबर, हा निर्णायक षटक टाकण्यासाठी गोलंदाज आपण पाहतो महेश चव्हाण, इथून जर धावा वाचल्या तर एक मोठा आव्हान असेल ट्रिपल एस नेटवर्क या संघासमोर। बी बॉय गुरु ऑल द बेस्ट फॉर जय दुर्गा। ये गोज महेश चव्हाण, स्टिल मैच इन बैलेंस सिचुएशन, राइट आर्म ओवर द विकेट, बहुत दिस टाइम ब्यूटी, आई थिंक इनर एज ऑफ द बैट, नो सिग्नल फ्रॉम अंपायर, ड्रॉप बाय विकेट कीपर, डिफिकल्ट चांस, हाफ एंड टफ चांस। अगदी हाफ आणि टफ होती, मात्र बॅटचा एनर्जीच लागून गेला होता सिद्दीक भावे सर, प्रयत्न खूप चांगला म्हणेल। संदेश या ठिकाणी जयदुर्गा संघ जर सेमीफायनल मध्ये जातोय तर संपूर्ण ड्रेस मनोज गुलवे यांच्या मार्फत देण्यात येणार आहे। Yes, सुवर्ण संधी आहे। लेजेंडरी क्रिकेट ऑफ भादवाड अँड चार्ली चॅप्लिन विकेट कीपर मनोज गुलवी। ये गोज महेश चव्हाण, ए बॉल दिस टाइम अ लवली लुकिंग ड्राइव इन द एयर, सेफ एंड वन बाउंस क्रॉस द लॉन्ग ऑफ बाउंड्री फॉर 4, वाइड ऑफ लॉन्ग ऑफ फॉर 4। सुमित लॉजिस्टिक प्रोप्रायटर सुमित पुरुषोत्तम पाटील यांच्या मानाचा रोटरी दणदणीत चौकार। लुक एट दॅट ब्युटिफुली प्लेड, किरण इज द एक्सपिरियन्स कंपेनर, ट्रेवन इन द एअर, अपिच स्ट्रोक बट जस्ट पास द फील्डर फॉर 4। महेश चव्हाण बॉस टू किरण, माइटी ब्लो इन द एअर, कुड बी कॉट मेन अंडर इट, यस इज आउट, दिस इज द प्राइसलेस विकेट क्लेम बाय महेश चव्हाण। ओम साई ऑटोमोबाईल प्रोप्रायटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट। यस आई थिंक जयदुर्गा नीडिंग द विकेट ऑफ किरण हु इज द डेंजरस कस्टमर, डिपार्चर ऑफ किरण, आई थिंक कॅप्टन इज रिलॅक्स देअर। अगदी बरोबर, थोडस शांत झाला असेल कर्णधार, कारण की ज्या प्रकारचा विकेट सागर यांनी कलेक्ट केली होती जेल, आणि मोठा गडी बाद होतोय। ऑल द बेस्ट फॉर जयदुर्गा फ्रॉम ऑल इज ग्रुप, ऑल इज वेल ग्रुप भादवड, एंड
a compliment for commentary panel also. Thank you. इथून आता मात्र आपण पाहतोय सिद्दीक भावेसर दोन्ही एक अनुभव क्रिकेटर आहेत हरीश आणि भाऊ प्रियांशी इंटरप्राइजेस टेमगस प्रोप्रायटर प्रदीप चौधरी ऑल द बेस्ट फॉर जयदुर्गा एंड जगदीश नाईक वेलकम प्रदीप चौधरी ये गोज महेश चव्हाण राइट आर्म ओवर द विकेट बॉल दिस टाइम एंगलिंग स्टॉक हिमसेल्फ गिवन अवे रूम एंड Driven nicely. Fielder finds the ball in deep. Enough time. Batsman gets one. So one more to total. Now his score was up to 33 for the loss of 5 wickets. Still, I think match in balance situation because two good player on the pitch like Bhavu and Haresh. Agdi barabar. Now Bhavu on strike. Match ball this time a lovely looking cover drive in the gap but fielder finds the ball at deep extra cover lot of time batsman cross for a easy single that marks end of the fourth over score is 34 char over ki samapti 34 run do over mein kitne chahiye 28 run chahiye is tarah ki jab sthiti rehti hai sandesh patil to ek hi chara aapke paas rehta hai do or die karo ya maro लेकिन सिद्दीक भाभे सर क्या गेंदबाजी की महेश चव्हाण ने दो डाले पहले ओवर में सिर्फ 3 रन दिया और 2 विकेट हासिल की थी अब बढ़िया गेंदबाजी 8 रन दिया और 1 विकेट बढ़िया परफॉर्मेंस महेश चव्हाण द्वारा ये देखिए अंकुश चौधरी रंजीत नाइक जिन्होंने पानी की सुविधा पूरे इस रोटरी प्रेसिडेंट कप में और ग्राउंड पे किए मैं तो अक्सर कहता हूँ कि जिसने किसी को प्यार से पानी पिला दिया उसने समंदरों को भी नीचा दिखा दिया क्या बात है व्यासपीठावर उपस्थित भिवंडी तालुक्यातील एक नामवंत खेळाडू डेकोरेटर्स क्षेत्रातील अतिशय नामवंत असे व्यक्ती सचिन पवार यांचं स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती मी अजय पाटील याला करतो आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे क्या बात है आज सुनील पवार हमारे बीच नहीं है मैं तो अक्सर कहता हूँ डेकोरेशन में सचिन पवार कॉमेंट्री में सुनील पवार क्रिकेट में भावेश पवार और फिल्मों में ललिता पवार क्या बात है सिद्दीक भावे सर मात्र खूप नामांकित असे डेकोरेटर आहेत सचिन पवार पहली गेंद नीचे रही थी कट करने की कोशिश बीट हुए ऑफ स्टंप के बाहर गेंदबाजी के लिए प्रेम आए टीम के कैप्टन अगदी बरोबर संघाचा कर्णधार आहे इथून धावा बनवाया लागतील कारण सामना जिंकायचा असेल वेलकम कमेंट्री बॉक्स मध्ये करिश मात्रे प्रेम 11 गेंदे 28 रन हिट आउट और गेट आउट राइट आर्म राउंड विकेट आते हुए प्रेम इस मरतबा बैकफुट पे गए बहुत ही करारा फोर्स लॉन्ग ऑन मौजूद है थ्रम्बल किया लेकिन क्रिकेट में अक्सर कहा गया है नेवर टेक अ चांस ऑन मिसफील्ड पे कभी भी आपको चांस नहीं लेना चाहिए अगदी बरोबर अपन असे खूब बघितलेले सिद्दीक भाभे सर या ठिकाणी आमचे मित्र बिपिन पाटील व्यासपीठावर आगमन होते आपला हार्दिक स्वागत है सुस्वागतम सुस्वागतम अमोल सालुंग के नायकों ने जयदुर्गा को ऑल द बेस्ट कहा है ये जो टूर्नामेंट है उसमें जयदुर्गा ने नए साल में वापसी की है बहुत अच्छा क्रिकेट खेला है हरिकेश के आने से टीम बहुत मजबूत हो गई इस मरतबा खड़े खड़े गेंद को फोर्स किया गेंद नो मैन्स लैंड में जाती हुई एलिवेशन नहीं था वहां पे हालांकि ऑफ साइड पूरा खाली पड़ा था लेकिन कौन समझाए बल्लेबाजों को जो जुनून रहता है मिड विकेट का या लॉन्ग ऑन का वो शॉपिंग सेंटर बना लेते हैं अगदी बरोबर त्या क्षेत्रामध्ये नेहमी धावा बनताना आपल्या पाहायला मिळाले हालांकि अच्छा बैट्समैन हुए जो गेंद के मेरिट पे बल्लेबाजी करता है प्रिंस मूवीज के प्रिंस रवि हमसे जुड़ते हुए आपका हार्दिक स्वागत है प्रिंस मूवीज ने भी भिवंडी क्रिकेट को दुनिया में पहुंचा दिया बहुत ही खूबसूरती के साथ पहले काम अनूप पटेल ने चैलेंज से किया था प्रेम राइट आर्म राउंड विकेट आते हुए इस मरतबा बहुत ही खूबसूरत कवर ड्राइव ऑन द राइज खेला था लेकिन प्लेसमेंट उतनी अच्छी नहीं थी गेंद डीप कवर में गई थी एक रन शॉट बहुत दमदार लेकिन प्लेसमेंट अच्छी नहीं अगदी बरोबर शॉट सिलेक्शन व्यवस्थित पाहायला मिळत नाहीये
धावांचा विचार केला तर आतापर्यंत 37 धावा धावपळ करावे लागतात, 37 रन 5 विकेटों के नुकसान पर क्या मुकाबला हो रहा है। प्रेम इस मर्दाबाद तान दिया आसमान में, फील्डर उसके नीचे, एक और विकेट, अब जय दुर्गा की स्थिति और मजबूत होती हुई। या ठिकाणी उपस्थित आहेत सन्माननीय नरेश जी गुळवी व रवी म्हात्रे, आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचं आहे, आपला हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम सुस्वागतम। देखिए संदेश अंतरराष्ट्रीय क्रिकेट के पन्नों को खोल के देखिए, डोमेस्टिक क्रिकेट को देखिए, आईपीएल को देखिए और टेनिस क्रिकेट को देखिए। दबाव दबाव जब रहता है तो बहुत कम बैट्समैन रहते हैं जो दबाव से उभरते हैं। मैं अक्सर कहता हूं कि दबाव में खिलाड़ी या टीमें निखर जाती है या बिखर जाती है। अगदी बरोबर सिद्दीक बाबे सर, विचार केला तर आतापर्यंत चांगली गोलंदाजी, प्रेम एक कर्णधार आहे, अनुभव गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते, युवा आहे, मात्र जगदीश नाईकने जो आपापताची गोलंदाजीचा भार सांभाळण्यासाठी दिले, एक चांगली गोलंदाजी लेन लाईन मध्ये, एक्सलंट बॉलिंग, एक्सलंट बॉलिंग। प्रेम इस मर्तबा फिर से खराब शॉट, सॉफ्ट डिसमिसल, क्या बात है, अतिशय जबरदस्त गोलंदाजी प्रेम है आपल्याला पाहायला मिळते। ये देखिए पुना बुलडाना शॉट, खेलना चाहते थे ऑन साइड पे, गेंद चली गई ऑफ साइड में। ओम साई ऑटोमोबाइल प्रोप्राइटर संदीप रघुनाथ पाटील यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट, भरपूर मॅचेस आपल्या पाया मित्र चंद्रकांत जोशी मॅचचा आनंद घेत आहेत, आपले देखील मनस्वी हार्दिक स्वागत आहे। ये देखिए बहुत ही खूबसूरत बैनर आपको दिखाया जा रहा है, जॉली संघाचा कर्णधार आपला ट्वेस्टमैन पाठवून द्यायचे आपण। एक ओवर में कितने चाहिए, पच्चीस रन चाहिए। इस ग्राउंड के क्रिकेट के पन्नों को मैं खोलता चलूं माजी के, यहां पर 7 मर्तबा ऐसा हुआ है कि ये रन बने, हालांकि सिटी क्रिकेट में 2 ही मर्तबा, लेकिन ओपन क्रिकेट में ये रन बने। वेताल आणि गोट्या भाई यांच्याकडून सागर साठी जयदुर्गाच्या हार्दिक शुभेच्छा आले। राइट आर्म राउंड विकेट जाते हुए हरिकेश, इस मर्तबा बहुत ही कड़ा राउंड ड्राइव, एक रन। अगर ट्रिपल एस को जीत हासिल करना है तो हवाई यात्रा करना होगी। 5 गेंदे 24 रन, चेसिंग कंपलसरी है क्योंकि ड्रेसिंग आपको करेश मात्रे, करेश क्रिएशन और स्पॉन्सर बाय सुमित पाटिल ने आप तक लाए हैं इस स्पर्धा में। हरिकेश की गेंद लॉप कर दिया और आउट हो जाएंगे बैट्समैन। मुकेश मते को पता था कि कैच नहीं मैच आ रहा है उनकी तरफ। ओम साई ऑटोमोबाइल प्रोप्राइटर संदीप रघुनाथ पाटिल यांच्या मानाचा रोटरीला वंदन करणारा विकेट। या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान बिपिन पाटील यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतो मी अजय पाटील यांना। रोटरी क्लब, करेश क्रिएशन आणि आई एकवीरा ग्रुप तर्फे इन्होंने कर दिया गरीबी में आटा गिला, कहां 4 पे 4 सिक्सर लग सकते थे, 2 रन का पेनल्टी खा दिया। अब यहां से तो जीतना लगभग इम्पॉसिबल भाई, कमाल की अंपायरिंग कर रहे रमीज रईस, आंखें भी तेज है। बहुत बढ़िया गेंद और बोल्ड बैट्समैन, छोड़ दिया मैच को ट्रिपल एस ने। या ठिकाणी स्वागत आणि सन्मान होतोय बिपिन पाटील यांचा, अजय पाटील यांच्या शुभ हस्ते सुस्वागतम सुस्वागतम। अतिशय जबरदस्त परफॉर्मन्स पाहायला मिळाला सिद्दीक बाबे सर आजच्या दिवसामध्ये। हॅट्रिक पण आहे हरिकेश, अब तक 4 गेंदबाज आहे जो हॅट्रिक कर चुके हैं। सभी को बल्लेबाजी मिलती हुई ट्रिपल एस के, 3 गेंदबाज इससे पहले हैट्रिक कर चुके हैं, सुफियान शेख, शरद और पवन के ने। इस मर्तबा बहुत अच्छा शॉट, थोड़ा धोनी के अंदाज में बैकफुट पे जाकर खेला था, लेकिन एक से कुछ भी नहीं होगा।
हरिकेश ने भी प्रेसिडेंट रोटरी कप से अपना जो नाम चमका दिया है उन्होंने, हालांकि मातोश्री कप में भी अच्छा खेले थे। फुल टॉस गेंद, ड्राइव के हवा में एक और विकेट, और इसके साथ ही जय दुर्गा स्पोर्ट्स ने इस मैच को जीत लिया है। कॉन्ग्रेचुलेशन विश्वनाथ नाइक एंड जगदीश नाइक एंड जय दुर्गा स्पोर्ट्स, हार्ड लक ट्रिपल एस। ट्रिपल एस पहली टीम बनी है जो ऑल आउट हुई है इस स्पर्धा में। जय दुर्गा साठी विजयासाठी शुभेच्छा दिल्या आहेत हेमंत गुलवी मुसाबाई, स्पेशली जगदीश नाईक यांच्यासाठी। और आइए इस मैच के मैन ऑफ द मैच है, मुझे याद है परशुराम टावड़े स्टेडियम लेट शोएब खान गुड्डू ट्रॉफी मुकाबला रहा था पायनियर बनाम जय दुर्गा बी, और मुकेश मते बहुत चमके थे। कई सालों के बाद अब हम पहली मर्तबा देख रहे हैं कि मैन ऑफ द मैच अवार्ड गोज टू मुकेश मते। ये देखने में अब अच्छा लग रहा है कि मुकेश मते कई सालों के बाद मैन ऑफ द मैच पा रहे, इसीलिए तो मैं कहता हूं क्लास इज परमानेंट फॉर्म इज टेम्पररी, क्लास कभी भी नहीं मरता है। 24 रनों की बारी और दो कैचेस उन्होंने पकड़े आउटफील्ड में। वेलकम इज ओवर टू जगन्नाथ नाईक। धन्यवाद भावे सर, सामनावीराच्या पुरस्कारासाठी आम्हाला जे सन्मान चिन्ह दिलेले आहे आदरणीय जेके मात्रे साहेब उद्योगपती गुंदवली टी शर्ट्स आणि कॅप रोटरी क्लब रुलर भिवंडी प्रमोद मात्रे यांच्या माध्यमातून, एक गिफ्ट एम्पर आहे सन्मान्य विभाग प्रमुख विश्वनाथ नाईक यांच्या माध्यमातून, मिठाईचा बॉक्स दिनेशजी चौधरी साहेब सोनादेवी टेमगरचे कर्तव्य प्रसिद्ध उद्योगपती, तसेच एक गिफ्ट एम्पर जयेंद्र मारुती मात्रे यांच्या माध्यमातून मी प्रथम गिफ्ट एम्पर देण्याची विनंती करतोय हेमंत गुळवी मुसाभाई यांना जे स्पॉन्सर केले विश्वनाथ नाईक विभाग प्रमुख यांच्या माध्यमातून। मी प्रेमनाथ सकाराम नाईक साहेब यांना विनंती करतोय प्रशांत कर्णाचा मिठाई बॉक्स द्यायचंय जे स्पॉन्सर केले दिनेश चौधरी यांनी। मी गंगाराम महाराज ठाकरे यांना विनंती करतोय जे गिफ्ट दिलंय जयेंद्र मारुती मात्रे यांच्या माध्यमातून ते द्यायचंय। रणजीजी नाईक यांना विनंती करतोय, आपल्या सुभाष वसंत नाईक यांना विनंती करतोय सनग्लास, अजय पाटील विपुल पाटील यांच्या माध्यमातून। जी कॅप देण्यात आलेली आहे रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुलर प्रमोद मात्रे यांच्या माध्यमातून सन्मान चिन्ह देण्याची विनंती एक उत्कृष्ट असे क्रिकेटर व पंच अंकुश चौधरी यांना करतोय, आणि रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुलरच्या वतीने देण्यात येणारा टी शर्ट मी पंडित भोईर यांना विनंती करतोय, आपल्या शुभा हस्ते मुकेश मध्ये त्यासाठी द्यायचंय। अतिशय सुंदर अशी फटकेबाजी आपल्या संघासाठी, कॉंग्रॅच्युलेशन मुकेश मते। ओ टू संदेश पाटील। धन्यवाद जगन्नाथ नाईक। मुकेश मते माझ्या जोडीला येत आहेत, अतिशय जबरदस्त परफॉर्मन्स केलेला आहे मुकेश मते याने, अतिशय जबरदस्त कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली। 24 धावांची जी इनिंग आपल्या संघासाठी आज खूप काम आलेली आहे, काय वाटलं स्पर्धा खेळताना? स्पर्धा खेळताना खूप चांगलं वाटलं आणि आज पहिल्यांदा बॅटिंग करून खूप मजा आली। टीम चांगली परफॉर्मन्स करत होती एक्सेप्ट मी, पण मला आज आनंद होतो की मी टीम साठी चांगला खेळलो। एक निश्चित काल तुझी कमी भासत होती जयदुर्गा संघाला, आज ती पूर्ण होताना आपल्या पाया मिळते, आज पुन्हा एकदा टीम मध्ये आपल्याला स्थान मिळतो आणि चांगला परफॉर्मन्स। मॅन ऑफ द मॅच घेतली, काय आनंद व्यक्त केला? चांगलं वाटतं मॅन ऑफ द मॅच घ्यायला, खूप वर्षानंतरच मॅन ऑफ द मॅच भेटत सिटी क्रिकेटमध्ये, खूप ऐकून चांगलं वाटलं। निश्चित मुकेश हा होता मुकेश, त्याचा फॉर्म पूर्णपणे आलेला आहे। गो टू कॉमेंट्री बॉक्स सिद्धिक भाबे सर आणि वसईवरून खास आज आपल्याला प्रमोदजी ऐकायला मिळत आहेत। थँक्यू सो मच संदेश पाटील। अप्रतिम आपण पाहतोय स्पर्धा, पुन्हा एकदा वन्स अगेन जयदुर्गा भातवड टीम कॉंग्रॅच्युलेशन। कृपया करून प्रॅक्टिस जरा बंद करा प्लीज। देखिए वार्म अप गेम नहीं करना है आपको, बार बार यहां से हम बता रहे हैं। सुपर मैच रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरल आयोजित रोटरी प्रेसिडेंट कप 2019 हे शानदार नेत्रदीपकच आयोजन नियोजन आपण पाहतोय। जय दुर्गा संघासाठी एक सुवर्ण संधी आहे, आपण उपांत फेरीमध्ये देखील प्रवेश केला तरी मनोज गुळवी मनसे शहर अध्यक्ष यांच्या वतीनं संपूर्ण ड्रेस आपल्याला देण्यात येईल, अतिशय सुंदर असा ड्रेसेस देण्यात येईल। धन्यवाद जगन्नाथजी, नक्कीच चांगलं सूत्र संचालन। खुश कैसे नहीं देखेंगे, क्योंकि दो कप जब जीते थे तो उन्हीं की तो कलाकारी थी विकेटों के पीछे। अब
जब नगर अध्यक्ष जीता था जयदुर्गा ने 2004 में मेयर का